Hello friends, it is 8 p.m. now. Uh, Hope I am audible to everybody. Respond in the chat box so that we can start. Okay friends, yesterday we have discussed the first topic which was divided into four parts, from which we have covered first three parts and some part of the fourth is remaining. It is about the notable scholars. I'll just briefly summarize what we have studied uh, yesterday. Okay, so we have studied, as listed here, we have studied the tradition of historiography, modern historiography, development of scientific perspective in Europe, and historiography. So in that, as we have covered the topic, I hope you have revised yesterday. Now we will start from the remaining one. Uh, Remaining scholars in the historiography, they have their contribution in the historiography. Okay, तर आपण काल व्होल्टेअर पर्यंत कव्हर केलं होतं. व्होल्टेअर इज called as founder of the modern historiography also because he has contributed too much in the field. Okay, I hope you have revised up to this. So we'll move to the next one. So next scholar from the west is George William Friedrich Hegel. Okay, you have to remember the spelling of the name because you have to write it in the exam. Okay, so will we move to the narration. Hegel was a German philosopher. He insisted that historical reality should be presented in a logical manner. हा एक जर्मन फिलॉसॉफर होता हेगेल. त्याने अशा गोष्टींवर भर दिला की जी हिस्टॉरिकल रियालिटी आहे, जे हिस्टॉरिकल वास्तव आहे, तर ते आपण लॉजिकल किंवा तार्किक पद्धतीने मांडलं पाहिजे. म्हणजे त्याच्या मते हिस्टॉरिकल रियालिटी, हिस्टॉरिकल वास्तव जे आहे, ऐतिहासिक किंवा इतिहासाचं जे वास्तव आहे, ते आपण लॉजिकल म्हणजे तार्किक पद्धतीने मांडलं पाहिजे. टू हिम द टाइमलाईन ऑफ हिस्टॉरिकल इव्हेंट वॉज इंडिकेटिव्ह ऑफ प्रोग्रेस. म्हणजे त्याच्यामध्ये इतिहासातील ज्या घटना घडल्यात त्याची जी टाइमलाईन आहे ते एक प्रगतीचं एक इंडिकेटिव्ह आहे, ज्याद्वारे आपण प्रगती कशा पद्धतीने झाली ते माहीत करून घेऊ शकतो. He also thought that the presentation of history is bound to change over time as new evidences would come forth. Uh, he also thought that presentation of the history is bound to change over the time. म्हणजे नवीन काळात जे काही नवीन इव्हिडन्सेस किंवा नवीन पुरावे येणार आहेत, समोर येणार आहेत, आपण शोधून काढणार आहोत, तर त्या पुराव्या आधारे आपण आतापर्यंत लिहिलेली हिस्ट्री चेंज पण होऊ शकते. म्हणजे दे आर इंटर रिलेटेड. वी हॅव टू कीप इन माइंड दॅट थिंग ऑल्सो. ओके, with Hegel's philosophy, many scholars were convinced that historical methods were not of lesser quality, though they differed from scientific methods. म्हणजे हेगेलच्या म्हणण्यानुसार हिस्टॉरिकल मेथड्स वेअर नॉट लेसर क्वालिटी. म्हणजे हिस्टॉरिकल ज्या मेथड्स होत्या, ऐतिहासिक ज्या पद्धती होत्या, वी आर नॉट लेसर क्वालिटी दो दे डिफर्ड फ्रॉम द सायंटिफिक मेथड. म्हणजे आपण वैज्ञानिक दृष्टिकोन जेव्हापासून इतिहास लेखनात आपण गृहीत धरायला लागलो किंवा आपण वापरायला लागलो, त्या अगोदर आपण ज्या इतिहासाची पद्धती वापरत होता त्या पण काही कमी क्षमतेच्या नव्हत्या किंवा त्या कमी दर्जाच्या नव्हत्या. इतिहास जेव्हा वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण लिहायला चालू केला, त्या अगोदर पण काही ज्या मेथड यूज केल्या जात होत्या त्या सुद्धा कमी दर्जाच्या नव्हत्या, असं हेगेलचं म्हणणं होतं. द कलेक्शन ऑफ दिस his lectures and articles is
published in a book entitled Encyclopedia of Philosophical Sciences. त्यांनी एक बुक पण पब्लिश केलेलं आहे, ज्यामध्ये त्याच्या विविध आर्टिकल्स आणि त्याचे व्याख्यान लिहिलेले आहे. त्याचं नाव एन्सायक्लोपीडिया ऑफ फिलॉसॉफिकल सायन्सेस असं आहे. हिज बुक रिझन इन हिस्ट्री इज वेल नोन. रिझन इन हिस्ट्री हे सुद्धा त्याचं एक नवीन पुस्तक आहे, ते सुद्धा अतिशय फेमस आहे. ओके, it is good to know this. According to Hegel, grasping the meaning of any event happens in terms of two direct opposites. Human mind cannot understand the true nature of that event without understanding the opposites. म्हणजे हेगेलच्या म्हणण्यानुसार इतिहासाची माहिती किंवा एखाद्या इतिहासात घडलेल्या गोष्टीची माहिती करून घेण्यासाठी आपल्याला त्याच्या विरुद्ध आणि त्याच्या विषयी असलेल्या दोन्ही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. Human mind cannot understand the true nature of that event without understanding the opposite. म्हणजे मानवी मन हे त्या जी घटना घडली होती ती घटना कोणत्या पद्धतीची आहे, तिचं नेचर काय होतं हे समजून घेऊ शकत नाही. कशा शिवाय तर त्यामध्ये जे अपोजिट्स आहेत त्याच्याशिवाय. म्हणजे एखादी घटना घडली असेल किंवा नसेल असे दोन्हीही म्हणजे अपोजिट गोष्टी एकमेकांच्या अगेन्स्ट असणाऱ्या गोष्टी जोपर्यंत आपण अंडरस्टँड करून घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्या इव्हेंटचं किंवा त्या घटनेचं ट्रू नेचर समजू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला. ट्रू फॉल्स म्हणजे चूक बरोबर, गुड बॅड, चांगले वाईट एक्सेट्रा म्हणजे इत्यादी. In order to understand the true nature of a thing, one needs to know both true and false. Similarly, good and bad. म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपल्याला जर पूर्णतः स्वभाव किंवा नेचर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला त्या गोष्टीविषयी चुकीचे आणि बरोबर अशा दोन्ही गोष्टी माहीत हव्यात, किंवा त्याविषयी चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही गोष्टी माहीत असाव्या, जेणेकरून आपल्याला त्या गोष्टीविषयी किंवा त्या इव्हेंट विषयी संपूर्ण नॉलेज असेल. दिस मेथड ऑफ अनालिसिस विच इज बेस्ड ऑन अपोजिट इज नोन ॲज डायलेक्टिक्स. तर ही जी मेथड आहे की ज्याद्वारे आपण अपोजिट गोष्टी गृहीत धरून स्टडी करतो, अनालिसिस करतो, तर त्याला डायलेक्टिक्स असं नाव आहे. तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण तुम्हाला एक्झामला पण हे विचारलं जाऊ शकतं. ओके, व्हॉट इज डायलेक्टिक्स? वी विल सी व्हॉट इट इज. In this method, a theory is proposed at the beginning, which is called thesis. म्हणजे सुरुवातीला एखादी आपण थेरी मांडतो त्याला आपण thesis म्हणजे सिद्धांत म्हणतो. देन अनदर थेरी इज प्रपोज्ड. त्यानंतर एक पुन्हा दुसरी थेरी प्रपोज केली जाते किंवा सांगितली जाते त्या गोष्टीविषयी, which is contrary to the thesis. It is called antithesis. म्हणजे आपण पूर्वी एक सिद्धांत मांडला एखाद्या घटनेविषयी, एखाद्या गोष्टीविषयी, तर आपण नंतर त्याच्या विरुद्ध अँटीथेसिस म्हणजे प्रतिसिद्धांत मांडतो त्याच गोष्टीविषयी. After a thorough logical discussion of both, a new thesis is proposed, which includes the gist of both the thesis and the antithesis. ओके, आपण एक थरफ लॉजिकल डिस्कशन करतो, म्हणजे पूर्णपणे दोन्ही थेसिस आणि अँटीथेसिस अशा दोन्ही गोष्टींचं डिस्कशन करतो आणि आपण त्याद्वारे एक कन्क्लुजन ड्रॉ करतो. तर ते कन्क्लुजन मध्ये काय असतं, तर दोन्ही गोष्टींचा ज्या कॉमन गोष्टी असतील, ज्या प्रूव्ह झाल्यात आपल्या लॉजिकल डिस्कशनद्वारे, तर त्याद्वारे आपण एक नवीन थेसिस ड्रॉ करतो. दिस प्रोसेस ऑफ अरायव्हिंग ॲट अ न्यू थेसिस इज कॉल्ड सिंथेसिस. म्हणजेच आपण थेसिस अँटीथेसिस नंतर पुन्हा एक कन्क्लुजिव्ह जो रिझल्ट काढतो किंवा जो ड्रॉ करतो कन्क्लुजन, तर त्या प्रोसेसलाच सिंथेसिस असं म्हणतात. थोडक्यात विश्लेषण म्हणून याला गृहीत केलं जातं. तर हा डायलेक्टिक्स म्हणून हा टॉपिक आहे, तर हा इम्पॉर्टंट आहे एक्झामच्या दृष्टीने. तर तुम्हाला याविषयी अधिक माहिती ठेवायची आहे. यू हॅव टू रिवाइज इट. Okay, I hope you have understood.
Is everything right? Am I audible to everybody? Okay, okay. Okay, so we are going right way. Okay, Mahindra, Kalindi. Okay. If anybody is having problem, please keep writing in the chat box. If anybody has network issue or if I'm not audible, okay, we have seen dialectics, which was proposed by actually Hegel. We have covered the concept of Hegel in historiography, modern historiography. Okay, we will move to next one, Leopold von Rank. He is also one of the contributor, one of the scholar who has contributed in the historiography, writing the history in the scientific way. Okay, we will see it in details. Historiography of the 19th century was greatly influenced by thoughts of Leopold von Rank of Berlin University. म्हणजे लिफर्ड ओन रँक वॉज रिलेटेड विथ बर्लिन युनिव्हर्सिटी म्हणजे बर्लिन युनिव्हर्सिटीमध्ये यांचं रिलेशन होतं. तिथे बहुतेक हिस्ट्री वगैरे टॉपिक शिकवत असतील. तर 19th सेंचुरी 19व्या शतकातील जे हिस्टोरिओग्राफी आहे, जे इतिहास लेखन आहे, ते रँक यांच्या विचारांनी प्रभावित झालेलं होतं ग्रेटली, मोठ्या प्रमाणात. हे स्पोक अबाउट क्रिटिकल मेथड ऑफ हिस्टॉरिकल रिसर्च, म्हणजे इतिहासाचे जे संशोधन आहे त्याची एक चिकित्सक पद्धत याविषयी ते बोलत असत. ही पुट एम्फॅसिस ऑन द अटमोस्ट इम्पॉर्टन्स ऑफ इन्फॉर्मेशन गॅदर्ड थ्रू ओरिजिनल डॉक्युमेंट्स. म्हणजे इतिहास लेखनासाठी आपल्याकडे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपल्याला कलेक्ट केलेले आहेत किंवा मिळालेले आहेत, तर त्याला ओन रेकने लिफर्ड ओन रेकने सर्वात जास्त महत्व दिलंय. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. He also stated that all types of documents associated with the historical event need to be examined with greatest care. ठीक आहे, ग्रेटेस्ट केअर म्हणजे अत्यंत जास्त काळजीपूर्वक आपल्याला अभ्यासायचे आहेत. काय डॉक्युमेंट्स, जी कागदपत्र आपल्याला भेटलेलं आहे हिस्टॉरिकल इव्हेंट्सची, तर ती आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक अभ्यासायची आहे, असं लिओफर्ड ओन रेकचं म्हणणं होतं. He believed that with this method it was possible to reach the historical truth. म्हणजे आता जी आपण काळजीपूर्वक अभ्यासाची मेथड त्याने सांगितली आहे, ती मेथड वापरून आपल्याला ऍक्च्युअल जे इतिहासातील सत्य आहे त्यापर्यंत पोहोचता येतं, असं लेफर्डचं म्हणणं होतं. ही क्रिटिसाइज्ड इमॅजिनेटिव्ह नरेशन ऑफ द हिस्ट्री. म्हणजे फक्त इमॅजिन करून, फक्त अंदाज बांधून लिहिलेली हिस्ट्री आहे, त्यावर त्याने टीका केली. तर हिस्ट्रीचं नरेशन फक्त इमॅजिनेटिव्ह असू नये, फक्त अंदाजित असू नये, असं झालं असेल किंवा तसं झालं असेल, अशा पद्धतीने जे नरेशन हिस्ट्रीचं होत होतं त्याला त्याने क्रिटिसाइज केलंय, त्याने त्यावर टीका केली. कलेक्शन ऑफ हिज आर्टिकल इज पब्लिश इन 2 books entitled The Theory and Practice of History and The Secret of World History. तर हे जे 2 बुक आहेत ते त्याने लिहिलंय, ज्यामध्ये त्याने त्याचे काही जे थॉट्स होते, त्याने जे काही कॉन्ट्रीब्युशन हिस्ट्रीमध्ये हिस्टोरिओग्राफीसाठी दिलंय, तर त्याचं कलेक्शन म्हणून त्याने 2 बुक आहेत. तर तुम्ही लक्षात ठेवायचे हे बुक पण. ओके, सो लिफर्ड ओन रेक, we have seen what he contributed in the historiography, what was his thought about the modern historiography. Okay, basically he emphasized or he gave importance to critically examining with the greatest care the documents we have about the history. ओके, हिस्ट्रीविषयी जे काही डॉक्युमेंट्स आपल्याला भेटलेले आहे लिहिण्यासाठी, तर ते अत्यंत काळजीपूर्वक तपासूनच आपण सत्याचा शोध घेणे किंवा त्या काळात जे काही इव्हेंट घडले असतील तर त्याच्या सत्यतेपर्यंत पोहोचावे, हे याचं प्रामुख्याने म्हणणं होतं. तर आपण कार्ल मार्क्स विषयी बघूयात. सो कार्ल मार्क्स इज व्हेरी फेमस वन. मार्क्सिझम
I think you might have heard about it. Karl Marx, okay? In the later half of 19th century, a new school of thought arose, keeping in view the new thesis formulated by Karl Marx. Okay, the Karl Marxने जो काही नवीन thesis, जो नवीन सिद्धांत मांडला, त्या सिद्धांताचा प्रभाव 1900 शतकाच्या नंतर इतिहास लेखनात पडू लागला. इन द लेटर हाफ ऑफ द 19th सेंचुरी, म्हणजे 1900 शतकाच्या नंतर, अर्ध्या शतकानंतर न्यू स्कूल ऑफ थॉट अरोज, म्हणजे नवीन एक विचारांची संकल्पना उदयास आली की जी कार्ल मार्क्सच्या सिद्धांतावर अवलंबून होती. तर काय म्हणणं होतं कार्ल मार्क्सचं? We will see. According to Karl Marx, history was not about abstract ideas. It was about living people. म्हणजे कार्ल मार्क्स नुसार हिस्ट्री ही माणसांच्या लाईफ विषयी होती, एक जिवंत माणसांविषयी होती, जे भूतकाळात राहून गेलीत, which were living in the ancient periods. It was not just abstract ideas. या फक्त कोणत्याही एक कल्पना नव्हत्या, abstract कल्पना नव्हत्या. Human relationships are shaped by the fundamental needs of the people and the ownership as well as nature of relevant means of production to meet those needs. म्हणजे ह्युमन रिलेशनशिप आर शेप्ड बाय फंडामेंटल नीड, म्हणजे मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहे, लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे, तर त्यांनी हे इतिहासाचं रिलेशनशिप अस्तित्व आलं फंडामेंटल नीड्स बरोबर द ओनरशिप और द नेचर ऑफ प्रिलिव्हंट मीन्स ऑफ प्रोडक्शन टू मीट दोज नीड, म्हणजे मानवाच्या ज्या काही मूलभूत गरजा होत्या त्या आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी जे काही प्रोडक्ट गोष्टी मानवाने निर्माण केल्या, तर त्या सर्व काही या इतिहासात कार्ल मार्क्स नुसार येतात. द ऍक्सेसिबिलिटी ऑफ दिस थिंग्स, दिस मीन्स टू डिफरंट स्ट्राटा ऑफ द सोसायटी मे नॉट बी इक्वल. ओके, what does it mean? The accessibility of this means to different strata of the society may not be equal. म्हणजे सोसायटीसाठी या गोष्टी सारख्याच नाहीत. जी ऍक्सेसिबिलिटी होती की वरील गोष्टी म्हणजे ज्या काही नीड्स आहेत त्या ज्या मीन्सद्वारे ते पूर्ण करत होत्या, त्या सर्व सोसायटीसाठी त्या गोष्टी सारख्या नव्हत्या. म्हणजे ज्या फंडामेंटल्स नीड पूर्ण करण्यासाठी ज्या काही प्रोडक्टिव्ह गोष्टी किंवा ज्या काही गोष्टी मानवाने तयार केल्या त्या प्रत्येक सोसायटीसाठी सारख्या नव्हत्या. दिस इनइक्वॅलिटी कॉजेस डिव्हिजन ऑफ द सोसायटी इंटू क्लासेस. ही जी इनइक्वॅलिटी होती, ही असमता होती, त्यामुळे सोसायटीमध्ये विविध वर्गांचे रूपांतर झाले किंवा सोसायटीत विविध वर्ग निर्माण झाले. डिव्हिजन ऑफ द सोसायटी इंटू क्लासेस लिडिंग टू ए क्लास स्ट्रगल, म्हणजे एकमेकांच्या जे वर्ग निर्माण झालेत, विविध वर्ग निर्माण झाले, तर त्यामध्ये जो स्ट्रगल आहे, तर तो स्ट्रगल कार्ल मार्क्स यांनी अभ्यासलाय. We will see further. According to Marx, human history is the history of class struggle, as the class that owns the means of production economically exploits the rest of the class. म्हणजे कार्ल मार्क्स नुसार ह्युमन हिस्ट्री इज द हिस्ट्री ऑफ क्लास स्ट्रगल, म्हणजे जे विविध वर्ग आपली अन्नाची किंवा फंडामेंटल किंवा मूलभूत गरजा निर्माण करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या मेथड वेगवेगळ्या क्लासने निर्माण केल्या होत्या, तर त्या क्लासमध्ये जो संघर्ष आहे तो म्हणजेच ह्युमन हिस्ट्री आहे. कारण इकॉनॉमिकली म्हणजे आर्थिकदृष्ट्या त्या ज्या फंडामेंटल नीड्स पूर्ण करण्यासाठी विविध क्लासमध्ये जो संघर्ष तयार झाला, त्यामध्ये विविध वर्गांचं एक्सप्लॉयटेशन म्हणजेच शोषण करण्यात आलं होतं. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी माणसाने निर्माण केल्या, तर त्या करण्यासाठी प्रत्येक सोसायटीचे वेगवेगळे मार्ग होते. तर ते मार्गद्वारे आपण जे काही नीड्स भागवत होतो, तर त्यामध्ये इतर वर्गांवर जे काही शोषण केलं जात होतं, तर त्यामुळे त्या वर्गांमध्ये संघर्ष निर्माण झाला. सो दॅट स्ट्रगल इज नथिंग बट द ह्युमन हिस्ट्री अकॉर्डिंग टू कार्ल मार्क्स. दास कॅपिटल ए treatise written by him is the most referred book all over the world. म्हणजे दास कॅपिटल हे कार्ल मार्क्स द्वारे लिहिण्यात गेलेलं एक
पुस्तक आहे की जे पूर्ण जगात फेमस आहे. थोडक्यात एक एक्सप्लेन करतो. कार्ल मार्क्सची जी विचारसरणी होती. कार्ल मार्क्सनुसार मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, थोडक्यात आपण अन्न, वस्त्र, निवारा म्हणू शकतो, ज्या आर्थिक गरजा आहे, तर त्या पूर्ण करण्यासाठी वेगवेगळे क्लास निर्माण झाले. आजही आपल्याकडे एक क्लास आहेत, लोअर क्लास, मिडल क्लास, अप्पर क्लास, असं आपण जे क्लासेसमध्ये किंवा वर्गांमध्ये आपलं जे डिव्हिजन झालेलं आहे वर्गामध्ये किंवा आपल्या सध्या सुद्धा आपल्या देशामध्ये. तर या क्लासेस मधला जो संघर्ष आहे, तो संघर्ष म्हणजेच ह्युमन हिस्ट्री आहे, असं कार्ल मार्क्सनुसार त्याने त्याच्या पुस्तकामध्ये किंवा त्याच्या विचारांमध्ये मांडलेला आहे. ओके, आय होप यू understood the Karl Marx century. A new school of historiography arose in the France, which is known as the Annals School. म्हणजे अॅनॅल स्कूल हे फ्रान्समध्ये हिस्टोरिओग्राफी मध्ये एक नवीन गोष्ट उदयास आली 20व्या शतकाच्या सुरुवातीला. अॅनल स्कूल गेव अ न्यू डायरेक्शन टू हिस्ट्री रायटिंग. म्हणजे इतिहास लेखनासाठी अॅनल स्कूलने एक नवीन दिशा दिली, एक नवीन डायरेक्शन दिलं. इट वॉज रिकग्नाइज नाव that the history is not only about political events, kings, great leaders, and accordingly politics, diplomacy, and wars, but also about the climate, local people, agriculture, trade, technology, means of communication, social divisions, and their collective psychology in the historical times. ठीक आहे, फार मोठा सेंटेन्स आहे, त्याचा अर्थ सांगतो मी. इट वॉज रिकग्नाइज दॅट नाव दॅट हिस्ट्री, म्हणजे जेव्हा अॅनल स्कूल अस्तित्वात आलं त्यानंतर असं मानलं जाऊ लागलं किंवा अशा गोष्टी समोर आल्या की हिस्ट्री म्हणजे फक्त पॉलिटिकल इव्हेंट्स नाहीत, म्हणजे फक्त काही राजकीय घटना भूतकाळात घडल्यात त्या म्हणजे हिस्ट्री नाही, किंवा जे काही राजे होऊन गेले त्याविषयी आपण लिहिलं म्हणजे हिस्ट्री नाही, किंवा फक्त ग्रेट लीडर्स अँड म्हणजे जे काही महान नेते होऊन गेले ते म्हणजे सर्व हिस्ट्री नाही. तसेच पॉलिटिक्स, डिप्लोमॅसी अँड वॉर्स म्हणजे सर्व काही युद्ध, जे मुत्सद्दी राजकारण आहे, तर ते सर्व म्हणजेच काही हिस्ट्री नाही. तर हिस्ट्रीमध्ये इट ऑल्सो इन्क्लुड्स क्लायमेट, लोकल पीपल म्हणजे हवामान, जे काही स्थानिक लोक होते त्यांचं राहणीमान कसं होतं, किंवा त्यांची सोसायटीची इव्हॉल्युशन कोणत्या पद्धतीने होतं, शेती, ट्रेड, टेक्नॉलॉजी, त्यांचं संभाषणाचं जे काही माध्यम होतं ते कोणतं होतं, सोशल डिव्हिजन म्हणजे समाजामध्ये ज्या काही नवीन डिव्हिजन होत्या त्यावेळी ज्या काही पार्ट्स होते समाजामध्ये, अँड देअर कलेक्टिव्ह सायकोलॉजी म्हणजे एकंदरीत त्यांचं जी काही मानसिक स्थिती त्या काळी समाजाची जे होती, तर हे सर्व म्हणजेच इतिहास. याचा अर्थ असा, इतिहास म्हणजे फक्त काही जुन्या काळी होऊन गेलेले राजे, त्यांनी लढलेले युद्ध किंवा काही झालेल्या राजकीय घडामोडी, उलथापालथी एवढंच नसून तर त्या काळी समाजातील ज्या क्लायमेट चेंजच्या गोष्टी असतील किंवा लोकल पीपल जे असतील म्हणजे स्थानिक लोक, त्यांच्या सोसायटी, त्या काळची समाजाची मानसिक स्थिती, शेती, व्यापार, तंत्रज्ञान, या सर्व गोष्टी इतिहास लेखन करताना नमूद करण्यात आल्या पाहिजे, किंवा इट शुड ऑल्सो टेकन इन टू कन्सिडरेशन म्हणजे त्यांना सुद्धा कन्सिडर केलं पाहिजे. अॅनल स्कूल, वॉल्टेअरने सुद्धा याच गोष्टी सांगितल्या होत्या. आय थिंक वी हॅव सीन बिफोर दिस. द अॅनल स्कूल वॉज स्टार्टेड बाय फ्रेंच हिस्टोरियन. हे सर्व काही फ्रेंच जे हिस्टोरियन्स होते, इतिहासकार होते, वॉल्टेअर सुद्धा फ्रेंचच होता. तर फ्रेंच हिस्टोरियन्सने अॅनल स्कूल ही एक नवीन कन्सेप्ट इतिहास लेखनासाठी रूढ झाली. तर तुम्हाला यावर एक ब्रीफ क्वेश्चन पण विचारलेला आहे एक्सरसाइज मध्ये अॅनल स्कूल बद्दल. तर ते लिहिताना यू हॅव टू कन्सिडर ऑल दिस थिंग्स विच वी हॅव डिस्कस्ड राईट नाव. ओके. फेमिनिस्ट हिस्टोरिओग्राफी. फेमिनिस्ट म्हणजेच ते स्त्रीच्या बाजूने, इक्वल राईट्स फॉर द वुमन्स ऑल्सो, म्हणजे स्त्रीसाठी सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने जे हक्क आहेत
त्यासाठी जी काही मुवमेंट किंवा जी चळवळ आहे ती म्हणजे फेमिनिस्ट चळवळ किंवा फेमिनिस्ट मुवमेंट आपण म्हणू शकतो. तर फेमिनिस्ट हिस्टोरिओग्राफी म्हणजे इतिहास लेखन हे स्त्रियांच्या दृष्टीने कशा पद्धतीने झालेलं आहे तर त्याबद्दल आपण या टॉपिक मध्ये बघणार आहोत. The feminist historiography means the reconstructing the society of the history. What does it mean? Okay, feminist historiography means the restructuring of history फ्रॉम द पर्स्पेक्टिव्ह ऑफ वुमन. म्हणजे एका स्त्रीच्या किंवा स्त्रियांच्या महिलांच्या पर्स्पेक्टिव्ह नुसार दृष्टिकोनातून जी काही हिस्ट्री लिहिली गेली आहे, जे काही इतिहास लेखन झालेलं आहे तर त्याच्याविषयी यात माहिती आहे. द रायटिंग्स ऑफ सिमोन्स डी बोवेर हेल्प्ड एस्टॅब्लिशिंग द फंडामेंटल्स ऑफ द फेमिनिझम. तर सिमोन डी ब्युअर ही इज द पर्सन who helped in establishing the fundamentals of the feminism. म्हणजे स्त्रीसाठी समान राईट्स किंवा समान हक्कांसाठी जी चळवळ किंवा फंडामेंटल्स जे आहेत तर त्यासाठी सिमोन डी बिअरची हेल्प झालेली आहे. शी वॉज फ्रेंच. तर शी वॉज अ फ्रेंच, एक फ्रेंच महिला होती. तर तिने फंडामेंटल्स ऑफ द फेमिनिझम एस्टॅब्लिश करण्यासाठी हेल्प केली. The feminist historiography emphasized not only on the inclusion of women in the history, but also on the rethinking of the male-dominated perspective of the history. म्हणजे इथून मागील काळात जे काही पुरुषाची जो काही डॉमिनन्स होता, पुरुषाच्या दृष्टिकोनातून जी काही हिस्ट्री लिहिलेली गेली होती तर त्याविषयी आपल्याला पुन्हा विचार करणे आणि स्त्रियांच्या बाजूने आपल्याला हिस्ट्री लिहिणे, थोडक्यात यावर महत्व दिलं गेलं. ओके, म्हणजेच फेमिनिस्ट हिस्टोग्राफी किंवा महिलांच्या बाजूने लिहिलेली गेलेली हिस्ट्री, त्यांच्या दृष्टिकोनातून लिहिलेली गेलेली हिस्ट्री म्हणजे फक्त काही महिलांचा हिस्ट्रीमध्ये समावेश करणे किंवा उल्लेख करणे एवढाच नाही, तर आपल्याला याबद्दल पुन्हा विचार करणे आहे. हिस्ट्रीत जे लिहिलेलं गेलं आहे फक्त मेल्स डॉमिनन्स बद्दल. ओके, म्हणजे पुरुषाचे जे वर्चस्व आहे हिस्ट्री लिहिण्यात किंवा पुरुषांचं जे जास्तीत जास्त प्रमाणात हिस्ट्रीत लिखाण केले गेलेलं आहे तर त्याबद्दल आपल्याला पुन्हा विचार करणं. इट ड्रो हिस्टॉरिकल रिसर्च टू फोकस इन डेप्थ ऑन व्हेरियस अस्पेक्ट ऑफ द वुमन्स लाईफ. म्हणजे स्त्रियांच्या विविध अस्पेक्ट, जीवनाच्या विविध अस्पेक्ट बद्दल आपल्याला त्यात डेप्थ मध्ये अत्यंत खोलवर जाऊन नॉलेज घेणं आहे. कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये वी हॅव टू टेक इन डेप्थ सच देअर एम्प्लॉयमेंट, म्हणजे त्यांचा जो काही रोजगार होता इतिहासात, देअर रोल इन ट्रेड युनियन, ट्रेड युनियन मध्ये त्यांचा जो काही रोल होता, त्यांचा काही जो हातभार होता, इन्स्टिट्यूशन्स वर्किंग फॉर देअर कॉज, म्हणजे त्यांच्यासाठी ज्या काही इन्स्टिट्यूट वर्क करत होत्या, काम करत होत्या, देअर फॅमिली लाईफ, त्यांचं जे एक कौटुंबिक आयुष्य आहे, इत्यादी इत्यादी. ओके, तर हिस्टॉरिकल रिसर्च मध्ये ऐतिहासिक संशोधनात किंवा इतिहासातील संशोधनात एक मुख्य फोकस दिलेला गेलेला आहे महिलांच्या त्या काळातील एम्प्लॉयमेंट, त्यांचा ट्रेड युनियन मध्ये असलेला रोल, त्या काळी त्यांच्यासारखी वर्क करत असलेल्या काही संस्था, त्यांचे जे फॅमिली लाईफ आहे, त्यांचं जे कौटुंबिक आयुष्य आहे, इत्यादी इत्यादी. ओके, in the historical writings after 1990, women were portrayed as an independent social class. म्हणजे 1990 नंतर जे काही लिखाण केलं गेलं आहे इतिहासाबद्दल तर त्यामध्ये वुमन किंवा महिलांचा एक स्पेशल सोशल क्लास दाखवला गेलेला आहे. महिला एक स्वतंत्रपणे गृहीत धरल्या गेलेल्या आहे. सो इट इज अबाउट द फेमिनिस्ट हिस्टोग्राफी, म्हणजे महिलांच्या दृष्टिकोनातून जी काही हिस्ट्री मॉडर्न काळात किंवा आधुनिक काळात जी लिहिलेली गेली आहे तर इट वॉज अबाउट द फेमिनिस्ट हिस्टोग्राफी. ओके, now next one is Michael Foucault. Okay, the French historian of the 20th century, Michael Foucault, brought forth a new concept in the historiography. ओके, हा सुद्धा एक फ्रेंच स्कॉलर आहे, मायकेल फकॉल्ट. 20व्या शतकात त्यांनी एक नवीन कन्सेप्ट पुढे आणली, एक नवीन संकल्पना इतिहास लेखनाबद्दल समोर आणली. ही इन हिज बुक आर्किओलॉजी ऑफ नॉलेज
या त्याच्या पुस्तकामध्ये त्यांच्या पुस्तकामध्ये argued that the prevailing practice of arranging historical events in chronological order is not right. म्हणजे फक्त क्रमशः घटना इतिहासात ज्या क्रमाने मांडल्या गेल्यात ते लिहिलं गेलेलं आहे फक्त तेवढंच बरोबर नाही. He drew attention to the fact that archaeology does not strive to reach the ultimate historical truth but attempts to explain various transition in the past. म्हणजे उत्खनन म्हणजे आर्किओलॉजी आपण असं म्हणू, उत्खनन शास्त्र जे आहे तर त्याकडे त्यांनी लक्ष वेधलं प्रामुख्याने. आणि त्यांच्या हिशोबाने आर्किओलॉजी म्हणजे काही अल्टिमेट हिस्टॉरिकल ट्रूथ नाही. म्हणजे आर्किओलॉजीद्वारे आपण एखादी गोष्ट हिस्ट्रीमध्ये एक अल्टिमेट ट्रूथ म्हणून सांगू शकत नाही, परंतु इट एक्सप्लेन्स व्हेरियस ट्रान्झिशन्स इन द पास्ट. म्हणजे भूतकाळात ज्या काही घटना घडून गेल्यात, जे काही उलथापालथ झालेले आहे, त्या एक्सप्लेन करण्यासाठी एक अटेम्प्ट म्हणून आपण आर्किओलॉजी कन्सिडर करू शकतो, असं मायकेल फकॉल्ट यांचं मत होतं, जे त्यांनी आर्किओलॉजी ऑफ नॉलेज या पुस्तकात त्यांनी लिहिलेलं आहे. ओके. फकॉल्ट फेल्ट दॅट एक्सप्लेनिंग द ट्रान्झिशन्स इन हिस्ट्री इज मोर इम्पॉर्टंट. म्हणजे त्यांच्या मते जास्त इम्पॉर्टंट हे आहे की इतिहासात ज्या काही ट्रान्झिशन झाल्यात तर ते फार महत्वाचं आहे. म्हणजे एकानंतर ज्या गोष्टी घडत गेल्या, एकानंतर दुसरी, दुसऱ्यानंतर तिसरी, ह्या ज्या काही ट्रान्झिशन झाल्या किंवा या साम्राज्यानंतर दुसरं साम्राज्य आलं, आफ्टर दिस डायनेस्टी देर वॉज अनदर डायनेस्टी एस्टॅब्लिशमेंट that was more important according to him. He called his method the archaeology of knowledge. Okay.
Hello. Actually, there was some network issue. That's why there was some interruption. Okay, we'll start again. I hope we covered the topic. Hello everyone. Actually, there was some network problem here. That's why we couldn't contact to each other. Okay, emphasis means importance. Okay, emphasis means importance. Okay. Oh, Reshma is having problem about emphasis. Okay, okay. Emphasis means giving importance on something. ओके, मला एक गोष्ट सांगा, आपण कुठपर्यंत कन्सिडर केलेलं आहे किंवा कुठपर्यंत शिकलोय? कारण मध्ये नेटवर्कचं जे आपलं इंटरप्शन झालं होतं, त्यामुळे माझ्या मते लास्ट टॉपिक तुम्हाला समजलं नसेल किंवा okay, I will just summarize so that you will be able to understand what we have covered. Okay. Okay, I will just tell you. Okay, okay, Reshma, Reshma, treatise mean it is one of the book actually. Reshma, you understood? Treatise means it is one of type of book. Okay, okay. Okay, friends, sorry for the interruption. We will start again because network is okay right now. I will just move to our topic. Okay, friends, I hope all of you can see the lesson that we have covered. Okay, so what we have covered in the historiography, these 4 parts you have to revise in today. Okay, after completion of the exercise, I will just move to exercise. How you can write the exercise. Okay, you have to, here are some fill in the blanks are there. So it is easy for you if you go through the topic sentence by sentence, you will be able to solve the first question. That is it is fill in the blanks. Okay, another one is it is a B point from the first question, identify the wrong pair. It is also possible to you what you have to, how you have to understand or how you have to find out. Okay, the second question is explain the following concept, dialectics. We have just covered it right now. Another one is NS school. NS school also covered. You have to
See here, annual school. It is given here. Another one is, next one is, I think, explain the following with its reason. You have to give reason for the following sentences. Okay, historical research was given to focus in depth on various aspects of woman's life. Okay, you have to give on. You have to give. Okay, feminist historiography. It is from the feminist historiography, as we have covered. You have to just revise the topic, so you will be able to cover exercise. Foucault called his book the archaeology of the knowledge. Okay, archaeology of the knowledge. This is also possible for you. You can write it. Answer the following in 25 to 30 words. What is historiography? Okay, you have to give answer in the brief. What did Rein Descartes insisted upon? म्हणजे रेन डिस्कार्टने कोणत्या गोष्टीवर जास्त महत्त्व दिले किंवा कोणत्या गोष्टीसाठी आग्रह केला? Insist upon. Okay, you can write this also. Why is Voltaire said to be the founder of the modern historiography? Okay, in the Voltaire section or Voltaire's paragraph, we have seen this. Okay, you can complete this chart also. Next one is answer the following in details. Explain Karl Marx class theory. तर जे वर्गांची जी संकल्पना कार्ल मार्क्सने मांडली आहे तर त्याविषयी तुम्हाला लिहायचं आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो की मानवाच्या ज्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी जो काही संघर्ष विविध वर्गांमध्ये निर्माण झाला तर त्याविषयी कार्ल मार्क्सने लिहिलेला आहे. फॉर एक्झाम्पल आपण म्हणतो मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग किंवा लोअर क्लास पण आपण म्हणतो. हे जे क्लास आहेत प्रत्येकाची त्याच्या गरजा पूर्ण करण्याची पद्धत जी आहे ती वेगळी आहे. तर हेच कार्ल मार्क्सने सांगितलं आणि त्यांच्यातील जो संघर्ष आहे तो पण त्याने एक्सप्लेन केलेला आहे. What are the 4 characteristics of the modern historiography? We have seen it yesterday. You have to write it down. What is feminist historiography? Okay, you have to give in details. Explain Leopold von Ranke's perspective of history. Okay, I think you can complete the exercise on your own now. If you have some problem, you can ask me tomorrow or on the next lecture. I hope all of you understood up to this. Now we can move to the next chapter today itself, because we have to cover too much topics as your geography is running fast than the history. Okay, if you are ready, please tell me that can we start the next topic or the next chapter in the box, chat box. Okay, we will start the second topic. Okay, it is about the Indian history or the Indian historians. Okay, Sitaram, Aparna, Reshma, Kalindi. Okay, we will start the second chapter. Okay, the second one is historiography again, Indian tradition. म्हणजे इतिहास लेखन आणि भारतीय परंपरा. ओके, म्हणजे आपण काल जे बघितलं की इतिहास लेखन म्हणजे काय, इतिहास लेखनासाठी कोणकोणत्या गोष्टी आपण यूज करतो किंवा इतिहास लेखनाची जी काही पद्धती आहे त्या आपण बघितल्या. फर्स्ट चॅप्टर मध्ये आपण बेसिकली मॉडर्न हिस्ट्री लिहिण्यासाठी जो वेस्टर्न अप्रोच होता, म्हणजे पाश्चात्य जगतातील जे काही लोक होते, पाश्चात्य जे इतिहासकार होते त्यांच्याविषयी माहिती बघितली. तर आज आपण इंडियन ट्रेडिशन विषयी बघूया, म्हणजे भारतीय परंपरांविषयी बघूया. म्हणजे हा कन्सेप्ट ऑफ दिस चॅप्टर इज ऑल्सो सेम ॲज द लास्ट वन. म्हणजे मागच्या लेसन सारखंच याची पण स्टोरी आहे किंवा याचं पण एक लाईन आहे, फक्त हे इंडियन ट्रेडिशनशी जास्त निगडित आहे. ओके, व्हॉट दिस चॅप्टर इन्क्लूड्स. ओके, बेसिकली दिस इज divided into 2 parts, first part and second. What we will covered in first part, the tradition of Indian historiography, म्हणजे भारतीय इतिहास लेखनाची परंपरा. What is second part? Indian historiography, various ideological framework, म्हणजे जे वैचारिक वेगवेगळे जे दृष्टिकोन होते ते भारतीय हिस्टोग्राफी मध्ये कोणकोणते होते तर ते आपण बघणार आहोत. चला तर आपण चालू करूया द फर्स्ट टॉपिक.
इतिहास हा आवडून घेतला तर अत्यंत इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे आणि जर आपण दुर्लक्ष केलं तर अत्यंत बोरिंग पण आहे. सो यू हॅव टू फुल्ली इन्व्हॉल्व इन द सब्जेक्ट. ओनली आफ्टर दॅट you will be able to find the interest in the subject. Okay, so please be continue with me. So we will start the first topic, which is tradition of Indian historiography, म्हणजे भारतीय इतिहास लेखनाची परंपरा. We learned about the western traditions of historiography in the last session. म्हणजे मागच्या लेसन मध्ये आपण जे पाश्चात्य परंपरा आहे इतिहास लेखनाची ती पाहिली, ती अभ्यासली. In this lesson we will know about the tradition of Indian historiography. ओके, तर भारतीय इतिहास लेखनाची जी परंपरा आहे ती आपण बघणार आहोत. हिस्टोरियोग्राफी इन द एन्शंट पिरियड, म्हणजे प्राचीन काळातील भारतातील जे इतिहास लेखन होत होतं तर ते कोणत्या पद्धतीने होत होतं हे आपण या पॉइंट मध्ये बघणार आहोत. इन द एन्शंट पिरियड इन इंडिया, memories of the great deeds of ancestor and mythological lore, also memories of social transitions were preserved with the help of oral recital. म्हणजे थोडक्यात प्राचीन काळी जे भारतामध्ये इतिहास लिहिला गेला आहे, ऍक्च्युली लिहिला नाही गेला, परंतु जो प्रिझर्व करून ठेवण्यात आला किंवा जो जतन केला आहे ते कोणत्या माध्यमाने, तर तो ओरल प्रॅक्टिकल्स रेसिटल्स, म्हणजे मौखिक पद्धतीने, फक्त ओरल पद्धतीने, मौखिक पद्धतीनेच प्राचीन काळातील जो भारताचा इतिहास आहे तो पुढे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेला, ट्रान्सफर केला. म्हणजे आपले अँसेस्टर, आपले जे पूर्वज आहे, त्यांनी काही जे ग्रेट डीड्स केले, जे काही महान कार्य केले, तो इतिहास आणि मायथॉलॉजिकल म्हणजे काही दैविक ज्या गोष्टी आहे तो पण अप्रोच प्राचीन भारतातील इतिहासात आपल्याला आढळतो. आणि जनरली या सर्व काही गोष्टी आहे, या सर्व मेमरीज आहे, त्या सर्व काही ओरल पद्धतीनेच प्रिझर्व करून ठेवण्यात आल्या, म्हणजे मौखिक पद्धतीने एकापासून दुसऱ्याला सांगणे, गीतांद्वारे, गोष्टींद्वारे थोडक्यात. द इन्स्क्रिप्शन्स ऑन द हरप्पन सील्स अँड अदर artifacts confirm that Indian had mastered the art of writing as early as 3rd millennium BC or perhaps before that. म्हणजे इसवी सन पूर्व 3000 वर्षापूर्वीच, म्हणजे आताचे 2000 वर्ष आणि त्यामागे आणखी 3000 वर्ष, म्हणजे आता 2020 चालू आहे, सपोज वी कन्सिडर दिस एज 2000 इयर ओनली, म्हणजे 2000 वर्ष हे, आणि ख्रिस्ताच्या जन्माच्या अगोदर सुद्धा 3000 वर्ष, म्हणजे टोटल भारतामध्ये इतिहास लेखनाची परंपरा ही 5000 वर्षापासूनची आहे. ह्या कन्फर्मपणे आपल्याला माहीत झालं. आपल्याला हडप्पातील जे काही सील मिळालेले आहेत, हडप्पातील ज्या काही आपल्याला मुद्रा मिळालेल्या आहेत, जे काही लेख मिळालेले आहेत, तर त्याद्वारे आपण कन्फर्म करू शकतो की भारतामध्ये या लेखनाची कला फार पूर्वीपासून चालू झाली होती. फार पूर्वीपासून म्हणजेच इसवी सन पूर्व 3000 वर्षापूर्वी, म्हणजे 3rd मिलेनियम BCE और पर्याप्स बिफोर दॅट, कदाचित त्या अगोदर सुद्धा इतिहास लेखनाच्या परंपरेमध्ये भारतातील लोक हे मास्टर होते, अत्यंत विद्वान होते असं आपण म्हणू शकतो. However, the Harappan script is not yet successfully deciphered. म्हणजे हडप्पा जी संस्कृती होती त्या काळी जे काही स्क्रिप्ट्स होते, जे काही लेख होते, ते पूर्णपणे अभ्यासण्यात आलेले नाही किंवा पूर्णपणे अजूनही एनालिसिस करण्यात आलेले नाही. ओके, द अर्लिएस्ट नोन रिटन डॉक्युमेंट्स ऑफ द हिस्टॉरिकल नेचर फाउंड इन इंडिया आर इन द फॉर्म बाय इन्स्क्रिप्शन्स, म्हणजे शिलालेखाच्या माध्यमातूनच भारतातील जे पूर्वीचे किंवा सर्वात अगोदरचे पुरातन लिखित डॉक्युमेंट्स आहे तर ते सापडलेले आहे आपल्याला. म्हणजे पूर्वी भारतातील जे एन्शंट मध्ये हिस्टोरियोग्राफी होत होती ती शिलालेखांच्या माध्यमाने होत होती, म्हणजे दगडावरील जे कोरीव काम आहे, आपले जे पूर्वज आहे ते त्या काळाचा इतिहास किंवा त्या काळी घडलेल्या ज्या घटना आहे त्यांच्या डेली लाईफ मधल्या त्याही दगडावर कोरून ठेवत असत. हा भारताचा एक महत्वाचा इतिहास माहित होण्याचा किंवा एव्हिडन्स आहे. ओके, दे आर डेटेड टू 3rd century BC, दॅट इज एम्परर अशोक मौर्यस टाइम, म्हणजे सम्राट अशोकच्या वेळी
इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्येच या सर्व काही गोष्टी आहे त्या डेटेड आहेत, म्हणजे तेव्हाच त्या लिखित आहेत. त्यांची जी कालखंड आपण म्हणू शकतो तो सम्राट अशोकाच्या काळातील आहे, की जो इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापर्यंतचा होता. His edicts are inscribed on natural rocks and stone pillars. Okay, as it is given here. नॅचरल रॉक्स म्हणजे नैसर्गिक जे दगड आहेत, शिलालेख आहेत, ते सर्व काही गोष्टी आहेत, तर त्यावर ते लिखित किंवा कोरलेलं आहे. इन्स्क्रिप्शन म्हणजेच कोरलेले शिलालेख. ओके. From the first century CE, inscriptions begin to occur on coins, metal images and sculptures and also on copper plates. म्हणजे इसवी सन जे कॉमन इरा नंतर म्हणजे इसवी शतकापासून म्हणजे पहिल्या सेंचुरी पासून पहिल्या शतकापासून आता 20वे शतक चालू आहे. तर ही आपण गोष्ट करतो, हे पहिल्या शतकाची करतो. तर पहिल्या शतकापासून हे जे शिलालेख आपण दगडावर लिहित होतो किंवा दगडावर आपली हिस्ट्री जतन करून ठेवत होते त्या काळातील लोक, ते कॉइन्सवर करायला लागले. म्हणजे त्या काळी ज्या मुद्रा स्थापन किंवा मुद्रा छापत होते, तर त्यावर इतिहास लेखन होऊ लागले. किंवा मेटल इमेजेस म्हणजे धातूच्या प्रतिमा, धातूच्या इमेजेस बनवलेल्या गेल्या, स्कल्पचर्स बनवले गेले. आणि ज्या तांब्याच्या ज्या प्लेट्स आहे, आपण ज्यांना ताम्रपट म्हणतो, तर त्यावर इतिहास लिहिण्याच्या गोष्टी चालू झाल्या. म्हणजे पहिल्या शतकामध्ये प्रामुख्याने शिलालेख म्हणजे दगडांवर जे लिहिलेलं जात होतं, तर त्या गोष्टी बंद करून मुख्यतः कॉइन्स, मेटल्स म्हणजे धातूंवर किंवा स्कल्पचर्सवर या ज्या गोष्टी आहेत ते लिहिल्या जाऊ लागल्या. दे प्रोव्हाइडेड इम्पॉर्टंट हिस्टॉरिकल इन्फॉर्मेशन. आपल्याला एक ऐतिहासिक महत्वाची इन्फॉर्मेशन ते देतात. वी गेट टू नो अबाउट द डेट्स ऑफ व्हेरियस किंग्स. आपल्याला विविध राजांचे जो कालखंड होता त्याची माहिती मिळते. डायनेस्टीज म्हणजे कोणकोणते साम्राज्य, कोणकोणत्या राजवटी त्या काळात होऊन गेल्या. जिनॉलॉजीज त्यांची वंशावळ काय होती. टेरिटोरियल एक्सटेंट म्हणजे त्यांनी आपल्या साम्राज्याचा विस्तार कुठेपर्यंत केला होता. तर त्या सर्व काही गोष्टी आपल्याला कॉपर प्लेटवर लिहिलेल्या गोष्टींपासून समजतात. ओके. अँड ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ व्हेरियस एम्पायर्स म्हणजे त्या काळी जे प्रशासन कोणत्या पद्धतीने चालत होतं, सम्राट कोणत्या पद्धतीने त्यांचं शासन चालवत असत. अँड ऑल्सो इम्पॉर्टंट पॉलिटिकल इव्हेंट्स, त्या काळातील महत्वाच्या राजकीय गोष्टी. सोशल ऑर्गनायझेशन्स म्हणजे सामाजिक ज्या काही संस्था कोणत्या कोणत्या होत्या. क्लायमेट, त्या काळचं वातावरण कोणत्या पद्धतीचं होतं. फेमिन्स म्हणजे त्या काळी स्त्रियांच्या बाबतीत कोणत्या गोष्टी होत्या किंवा त्यांना काय स्थान होतं. या सर्व काही गोष्टी आपल्याला ताम्रपटांवर मिळतात. आपण इथे एका बॉक्समध्ये दिलेलं आहे. विल स्टडी दॅट वन. सो हे गौरा कॉपर प्लेट. ओके. हे जे ताम्रपट आहे, कॉपर प्लेट इज नथिंग बट ताम्रपट. तर या ताम्रपटावर एक पुरातन लिपीमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे. यू कॅन सी. पुन्हा काहीतरी चित्र पण त्यावर दिसतंय आपल्याला. ओके. द कॉपर प्लेट वॉज फाउंड ॲट सोहगौरा डिस्ट्रिक्ट, गोरखपूर, उत्तर प्रदेश. म्हणजे ही जी काही प्लेट आपण बघतोय कॉपर प्लेट, ही उत्तर प्रदेशातील गोरखपूरमध्ये जिल्हा आहे गोरखपूर, त्यामध्ये सोहगौरामध्ये सापडली. इट इज सपोज टू बी फ्रॉम मौर्यन पिरियड. म्हणजे मौर्य साम्राज्याचा जो कालखंड होता किंवा मौर्य साम्राज्य होतं त्या काळातील ही प्लेट आहे असं मानण्यात येतं. द इन्स्क्रिप्शन ऑन इट इज इन ब्राह्मी स्क्रिप्ट. म्हणजे ब्राह्मी लिपीमध्ये त्यावर जे काही कोरलेलं आपणास दिसतंय ते कोरलेलं आहे ब्राह्मी स्क्रिप्टमध्ये. द सिम्बॉल्स नोन एज tree railing and mountain at the beginning of this description also occurred on punch marked coin. म्हणजे आपण एका चित्रामध्ये बघू शकता ट्री रेलिंग दिसतंय आपल्याला, माउंटेन्स पण दिसतंय आपल्याला इथे. ओके. इट इज punched. Another symbol which looks like a structure erected on 4 pillars is supposed to be indicative of granary. ओके. हे एक ग्रेनरी आहे. आपल्याला 4 पिलर्स ते दिसत आहे. ओके. द इन्स्क्रिप्शन रेकॉर्ड्स रॉयल ऑर्डर that the grains stored in the granary
should be distributed carefully. It is supposed to be suggestive of precautions taken in the time of famine. म्हणजे त्या काळात धान्य वितरणासंबंधीचं जे काही स्टोरेज वगैरे आहे त्याविषयी प्रिकॉशन किंवा काळजी घेण्याचं या ताम्रपटातून त्यांनी सांगितलेलं आहे. ओके ओके, इट इज अबाउट 9 PM. Okay, okay, up to now we have seen the historiography in the ancient period up to this paragraph. So the remaining one we'll see in the next lecture. Okay, so you have to complete the exercise of the lesson 1, and after that you have to revise all the topics of the second lesson we have covered till now. Okay. Okay, I think it's time to leave now because it is almost 9 PM. Okay, goodbye. You can leave, friends.